जय श्रीराम मंडळी, आज आपण कॉर्न पोटॅटो बॉल बनवणार आहोत, तेही तळून न घेता या अप्पे पॅनमध्ये बनवणार आहोत। चवीला म्हणला तर जबरदस्त लागते आणि बनवायलाही खूप सोपी रेसिपी आहे ही। यासोबतच आपण रेस्टॉरंट स्टाईल ग्रीन चटणी बनवणार आहोत। सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 कप उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत। ह्याला आता मिक्सरमध्ये आपण जाडसर वाटून घेऊया। आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायचं नाहीये। इथे तुम्ही बघू शकता मी कसं वाटलेलं आहे हे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। तर यात आपल्याला उकडलेले पोटॅटो टाकायचे आहेत। इथे मी 2 पोटॅटो उकडून मॅश करून घेतलेले आहेत। यात आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे। बारीक कट करून घेतलेले 2 चमचा शिमला मिर्च टाकायचे आहे। 1 चमचा बारीक कट करून घेतलेला गाजर, 1 चमचा बारीक कट करून घेतलेलं बीट, यासोबतच 2 हिरवी मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट काश्मीरी मिरची टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। यात मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेत आहे। पाव चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे। लिंबाचा रस टाकणं ऑप्शनल आहे, पण यामुळे ह्याची चव खूप छान लागते। आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात। मस्त कलरफुल भाज्या आपण यामध्ये टाकलेल्या आहेत। आजची जी रेसिपी आहे ती हेल्दी रेसिपी बनणार आहे। आता यामध्ये मी पाव कप ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत। या ठिकाणी आपण तळून घेणार नाही आहेत हे बॉल्स, तर अप्पे पॅनमध्ये फ्राय करणार आहोत। त्यामुळे आपल्याला इथे पाव कप ब्रेड क्रम्स लागतील। जर तुम्ही हे बॉल्स तळून घेणार असाल तर तुम्हाला इथे 1 कप ब्रेड क्रम्स लागतील। ब्रेड क्रम्सच्या ऐवजी तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लोअर घेतलात तरीही चालते। आता इथे आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। याचे आपण बॉल्स तयार करून घेणार आहोत। हे मिश्रण हाताला खूप चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं हाताला तेल लावून घेऊ शकता। हे मिश्र भाज्यांचे बॉल्स सहज तयार होतात। या पद्धतीने आपण सगळे बॉल्स बनवून घेऊया। आणि इथे मी हे काही बॉल्स बनवलेले आहेत। आता आपण हे छान फ्राय करून घेऊया। इथे मी गॅसवर अप्पे पॅन ठेवलेला आहे। आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात। हे बॉल्स तळून घेण्यापेक्षा हे अप्पे पॅनमध्ये केल्यावर खूप टेस्टी लागतात आणि हेल्दी वाटतात, कारण यात आपल्याला जास्त तेल वापरायची गरज नाहीये। सेम याच पद्धतीने या बॉलमध्ये तुम्ही चीज टाकून फ्राय करून घेऊ शकता। या पद्धतीने तयार केलेले बॉल चीज न टाकता सुद्धा खूप टेस्टी होतात। या बॉल्सच्या वरच्या साईडला पण मी थोडंसं तेल लावून घेते, ज्यामुळे हे बॉल खूप खमंग होतात। आता हे बॉल आपण छान ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत। झाकण ठेवून 1 मिनिटभर मी हे बॉल खालच्या साईडने फ्राय करून घेतलेले आहेत। खालीवर करत हे बॉल सगळ्या साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया। मी जो अप्पे पॅन वापरते हे नॉनस्टिक अप्पे पॅन नसल्यामुळे ह्यात पदार्थ चिटकून बसतात, त्यामुळे मला थोडंसं तेलाचा वापर जास्त करावा लागतो। तुम्ही जर नॉनस्टिक पॅन वापरत असाल तर तुम्ही चमचाभर तेलामध्ये हे बॉल्स छान फ्राय करून घेऊ शकता। आणि इथे आपले हे बॉल्स मस्त फ्राय झालेले आहेत। कलर फार सुरेख आलेला आहे। आता आपण हे काढून घेऊया। हे फ्राय होत असताना यातील भाज्यांचा मस्त खमंग वास येतोय। आता आपण या बॉल्स सोबत खाण्यासाठी रेस्टॉरंट स्टाईल ग्रीन चटणी बनवूया। त्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे। काही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत। 2 चमचे डाळ टाकून घेऊया। 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, इथे ह्या पाकळ्या बारीक असल्यामुळे 4 ते 5 घेतलेल्या आहेत। मोठे असेल तर 3 खूप झाल्या। 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे। आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरा पावडर टाकते, 1 चमचा चाट मसाला, यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि अर्धा चमचा इथे मी साखर टाकलेली आहे। साखर टाकल्यामुळे या चटणीची चव खूप छान येते। यात आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे। यात आपण अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे। तुम्ही दही टाकलात तरीही चालते। इथे आपली ही टेस्टी चटपटीत ग्रीन चटणी तयार आहे। आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करूया। आहे ना एकदम सोपी रेसिपी। जितकी सोपी रेसिपी आहे ही तितकीच टेस्टी होते।
एकदा नक्की ट्राय करून बघा. घरातील लहान मोठे सगळेच खूप आवडीने खातील. ह्या बॉलचा रंग, टेक्स्चर एकदम जबरदस्त झालेला आहे. वाव. आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीज सोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. जय श्रीराम.